Yes, Mark, you're presenting. Yes, a very good evening to everyone. My screen is visible to you. Okay. So as I have told you before, we will be starting with oral of history with lesson number 8. Okay. Yes. Shall we? You all are ready for this? Okay. So, your lesson number 8, that is civil disobedience movement. सविनय कायदेभंग चळवळ. ओके. चला. क्वेश्चन नंबर 1 आहे. फिल इन द ब्लँक्स आहेत, त्यामुळे ह्याचा आन्सर तुम्ही तुमच्या चॅट बॉक्स मध्येच लिहिणार आहात. ओके. आणि बाकीच्या सगळ्या आन्सर साठी you will be writing your name in the chat box or just raise your hand. Dash dash organize the round table conference in London. लंडन मधील गोलमेल परिषद कोणी ऑर्गनाइज केली होती? हु ऑर्गनाइज्ड? रॅमसे मॅकडोनाल्ड. ओके. Khan Abdul Ghaffar Khan established the organization named dash dash. खान अब्दुल गफार खान यांनी डॅश डॅश या संघटनेची स्थापना केली. खुदाई खिदमतगार. येस. Only 8th standard students are there, na? All are from 8th standard, right? Dash dash led the धारासना सत्याग्रह. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व डॅश डॅश यांनी केले. सरोजिनी नायडू. येस. In the second round table conference, dash dash participated as a representative of Indian National Congress. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून टिंबटिंब उपस्थित होते. महात्मा गांधी. Yes. Okay. Okay. Now your next question is, explain the following statement with reason. Okay, give reason. कारणे द्या. Chandrasingh Thakur was court-martialed and severely punished. चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. Yes, Ayush. येस मॅम. खान अब्दुल गफार खान यांच्या खुदाई खिदमतगार या संघटनेने पेशावर येथे 23 एप्रिल 1930 रोजी सत्याग्रह सुरू केला. सत्याग्रहींनी सुमारे आठवडाभर पेशावरवर ताबा ठेवला. सरकारने सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचे आदेश दिले. गढवाल पलटणीचा अधिकारी चंद्रसिंग ठाकूर याने सत्याग्रहींवर गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने चंद्रसिंग ठाकूर यांना जबर शिक्षा दिली. Okay, Nidhi. Yes, ma'am. Ma'am, audible? Yes. Khan Abdul Ghaffar Khan began Satyagraha at Peshawar on 23rd April 1930. His organization Khudai Khidmat led the Satyagraha. They kept Peshawar town in their control for a week. The British government ordered Garhwal regiment to fire on the Satyagrahis. Chandra Singh Thakur, an officer of the Garhwal regiment, refused to fire on the Satyagrahis. Therefore, he was court-martialed and severely punished. Good. Next question is, the government declared martial law at Solapur. सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. संचिता.
सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापुरात मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी संतापलेल्या जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले केले. हे आंदोलन दडपण्यासाठी सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. Okay. Mansi. The mill workers were on the forefront in the Solapur Satyagraha. On 6 May 1930, Hartal was observed in Solapur. A huge procession was organized in Solapur. The district collector gave orders of firing on the procession. Many volunteers, along with Shankar Shivdare, died in firing. As a result, people started attacking police station, municipal buildings, etc. The government declared martial law and agitation was suppressed. Yes. Good. Next is the deliberations in the first round table conference proved to be meaningless. पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. Yes, Ayush. येस मॅम. भारतात 1930च्या दरम्यान कायदेभंग आंदोलन तीव्र झाले होते. भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करण्यासाठी इंग्लंडचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी लंडनमध्ये एक गोलमेज परिषद बोलावली. या परिषदेला विविध राष्ट्रीय पक्ष आणि संस्थानिक यांचे प्रतिनिधी उपस्थित होते, परंतु राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभा ही संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना असल्याने तिच्या अनुपस्थितीने कोणतेही निर्णय घेणे सरकारला अशक्य झाले. म्हणून पहिल्या गोलमेज परिषदेला चर्चा निष्फळ ठरली. Okay. Nidhi. Yes, ma'am. The civil disobedience movement intensified in India in 1930. The British Prime Minister Ramsay MacDonald organized round-table conference at London to discuss constitutional issues related to the India. The representatives of many political parties and principal states participated in a conference. Without the participation of the Congress, which was a body that represented the country, deliberation was meaningless. Okay. Ninth standard Ayush is there, no? Okay. He also left. Salam. Answer the following question in 25 to 30 words. Why did Gandhiji decide to break the salt tax to begin the satyagraha all over the country? गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? मानसी. One of the most important demands was to cancel the salt tax and the monopoly of the British government. But because the demands of the Gandhiji were rejected, he decided to launch a, a satyagraha all over India by breaking the salt tax. Yes, Vaishnavi. सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी सरकारकडे मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करण्याची मागणी केली. मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक असल्याने अशा जीवनावश्यक वस्तूंवर कर लादणे आवश्यककारक आहे. मिठाचा सत्याग्रह प्रतिकारात्मक असून सरकारचे जुलमी व अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा गांधीजींचा मूळ हेतू होता. सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्या. यामुळे त्यांनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. Okay, good. Now we will be going to your next lesson.
That is lesson number 9. Okay. Fill in the blanks. Write the answer in the chat box. Dash dash was the first satyagrahi of individual satyagraha. Yes, Vinoba Bhave. Okay. Okay, I'm extremely sorry. Yes, I didn't tell you in Marathi, na? Okay. Next आहे the nationwide movement of 1942 is also called dash dash. 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला डॅश डॅश असे म्हटले जाते. ऑगस्ट क्रांती. In November 1943, Japan conquered Ireland and handed them over the Azad Hind government. 1943च्या नोव्हेंबर मध्ये जपानने टिंबटिंब बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. अंदमान अँड निकोबार. येस. Give reasons. The Indian National Army had to lay down their arms. आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. Yes, Nidhi. Yes, ma'am. The Indian National Army fought against the British in adverse circumstances under the leadership of Subhash Chandra Bose. The Imphal campaign of the Indian National Army remained incomplete as the Japanese stopped helping the Indian National Army. In that same period, Japan accepted defeat in the Second World War. On 18 August 1945, Subhash Chandra Bose died in a plane crash. Under these circumstances, the soldiers of the Indian National Army had to lay down their arms. Yes. Om. एक सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेना प्रतिकूल परिस्थितीतही इंग्रजांशी लढत होती. 2. परंतु आझाद हिंद सेनेला मिळणारी जपानची लष्करी मदत बंद झाल्याने इम्फालची मोहीम अर्धवट सोडावी लागली. 3. याच काळात जपानने शरणागती पत्करल्यामुळे आझाद हिंद सेनेचा आधारच संपला होता. 4. 18 ऑगस्ट 1945 रोजी सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन झाल्याने आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. Okay, good. The parallel government became a source of inspiration to the people. प्रति सरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. Yes, Vaishnavi. चले जाव चळवळीच्या काळात भारतात अनेक भागांत प्रतिसरकारे स्थापन झाली. या सरकारांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. सावकारशाहीला विरोध केला. साक्षरता प्रसाराचे काम केले. दारूबंदी जातीभेद निर्मूलन अशी समाजसेवेची कामे केली. या विधाचक कामांमुळे सरकारने जनतेची प्रेरणास्थाने ठरवली. मानसी. People started accepting the verdict passed by the People's Court appointed by the parallel government. Opposition to moneylenders, opposition to caste distinction, spread of literacy, prohibition on liquor,
Many such constructive work was done by this government. Due to it, the parallel government became a source of inspiration to the people. Very good. Answer in brief. Why did the British Prime Minister send Sir Stafford Cripps to India? इंग्लंडचे प्रधानमंत्री अ, यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? येस आयुष. येस मॅम. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपान विरुद्ध लढणाऱ्या अमेरिकेच्या बाजूने भाग घेतला. भारतावर इंग्लंडचे राज्य असल्याने जपान भारतावर आक्रमण करण्याची शक्यता जास्त होती. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन थडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना एक योजना घेऊन भारतात पाठवले. निधी. Yes, ma'am. When the Second World was going on, England sided with America against Japan. As England was ruling on India, there was possibility of Japan attacking on India. The Japanese force came closer to eastern border of India. It was necessary to have cooperation of India to resist Japan invasion. Therefore, the British Prime Minister Winston Churchill sent Sir Stafford Cripps to India in March 1942. Yes, good. Just give me 2 minutes, sir. I'm joining. Just give me 2 minutes. Okay. Sorry for the inconvenience caused. Let's start again. Okay, so your next question is, how do you find the contribution of Shirish Kumar to be inspirational? शिरीष कुमार यांनी जे कंट्रीब्युशन केलं होतं त्यांचं जे योगदान आहे त्यावरून तुम्हाला काय प्रेरणा मिळते? येस ओम. येस ओम. त्याला कोण सांगणार? मानसी. Yes, ma'am. The school students also contributed in the freedom movement. At Nandurbar, the school children, under the leadership of Shirish Kumar, carried out procession holding the three-color flag. The slogan of Vande Mataram was given. The police became furious and opened fire on the small children as well.
In this firing, Shirish Kumar, Laldas, Dhanshukal, Shashidhar, Gyansham, these school children become martyrs. Okay. Ayush. येस मॅम. शिरीष कुमारांनी त्यांच्या सहकार्याने तिरंगी झेंडा घेऊन मिरवणूक काढली. वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. गोळीबारात शिरीष कुमार हुतात्मे झाले. त्यांचे हे कार्य आपल्याला प्रेरणादायी ठरले. देशासाठी, आपल्या समाजासाठी आपण काहीतरी काम केले पाहिजे ही प्रेरणा त्यांच्या कार्यातून मिळते. आज स्वातंत्र्य मिळवणे हे ध्येय राहिले नाही, परंतु आपला परिसर चांगला ठेवावा, परिसरातील लोकांमध्ये एकी निर्माण करावी, त्यांच्या समस्या सामुदायिकपणे दूर कराव्यात यासाठी प्रेरणा मिळते. अन्यायाला, जुलमाला बळी न जाता अशा प्रवृत्तीविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिरीष कुमार यांच्या कार्यातून मिळते. त्याग, सहकार्य, कामगार निष्ठा निश्चितपणे याबाबतही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. Very good. It's okay, Om. It's okay. Chala. Now the next lesson. Okay, give reasons. Chafekar brothers killed Rand. चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली. Yes, Mansi. In 1897, the Plague Commissioner Renard had restored to Trani and force while managing the epidemic of plague in Pune. As a revenge, Safeka brothers Damodar and Balkrishna shoot him dead on 22 June 1897. Yes, Vaishnavi. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ येऊन त्यात लोकांचे बळी जाण्याचे प्रमाण वाढत चालले. प्लेगचा बंदोबस्त करण्यासाठी रँड याची प्लेग कमिशन म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुणे प्लेग पासून मुक्त करण्यासाठी रँडने स्वच्छता मोहीम राबवून लोकांना जुलूम जबरदस्ती केली. याचा बदला घेण्यासाठी चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. Very good. Next is Bhagat Singh and Batukeshwar Datta threw bombs in the Central Legislative Assembly. भगत सिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. Yes, Sanchita. 1908 साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंगफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली. परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंगफोर्डची नव्हती. या हल्ल्यात गाडीतील 2 इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले. त्यांना फाशी देण्यात आली. नाही, मी काय विचारलंय पहिले ऐकून घ्या नीट. थर्ड विचारलंय मी तुम्हाला सिक्वेन्शियली येणार आहे का पेपर मध्ये? सांगा. मनीष, तू सांगणार का? यस मॅम. हा, सांग. सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात 2 विधेयक मंडळी होते. ही विधेयके मंजूर झाली तर लोकांच्या नागरी हक्काची पायमल्ली होणार होती. या विधेयकांचे निषेध करण्यासाठी भगतसिंग यांनी बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. येस, गुड. Explain the contribution of स्वातंत्र्यवीर सावरकर in the armed revolutionary movement. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. येस, निधी. Yes, ma'am. Swatantraveer Savakar founded Mitra Mela in सावरकर. Savarkar founded Mitra Mela at Nashik and renamed it as Abhinav Bharat in 1904.
He went to England for higher study. Dispatched revolutionary literature guns to the member of Abhinav Bharat in India. The government linked murder of Jackson to Swatantraveer Savakar and arrested him. He was put under trial. The court ordered rigorous punishment for 50 years in Andaman jail. His contribution is great in armed revolutionary in India. येस, मराठीमध्ये कोण सांगणार? येस, वैष्णवी. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी जे विविध मार्ग हाताळले गेले त्या सशस्त्र क्रांतीचा मार्गही समाविष्ट होता. हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वीकारला होता. इसवी सन 1900 मध्ये त्यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली, जिला पुढे अभिनय भारत असे नाव देण्यात आले. इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनय भारताच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवले. भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅजिनी यांचे चरित्र तसेच 1857 चे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. सरकारने जॅक्सन वधाचा संबंध सावरकरांशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना 50 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा देऊन अंदमान येथे ठेवले. डन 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 डन, तू हे वाचलंस. इट्स डन. ओके. देन next lesson. Okay, fill in the blanks for this. Swatantraveer Savarkar started a secret organization of revolutionaries named dash dash. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी टिंबटिंब ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. मित्रमेळा. येस. In Punjab, dash dash organized an uprising against the government. पंजाब मध्ये टिंबटिंब यांनी सरकार विरोधी उठावाचे आयोजन केले. रामसिंग कुका. येस. Who established India House? इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. येस. Okay. So let's get to the another lesson. Lesson number 11. Struggle for equality. समतेचा लढा. Dash dash founded the Red Cross Society at राजकोट. राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना कोणी केली? सांगा. रखमाबाई जनार्दन सावे. येस. Dash dash was the president of Mill Worker Union in अमळनेर. अमळनेर मध्ये गिरणी कामगारांच्या युनियनचा अध्यक्ष कोण होता? साने गुरुजी. Okay. Next, the president of the first session of ITAC was ITACच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? लाला लजपत राय. व्हेरी गुड.
चला, give reason. The government decided to crush down the communist movement. सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. चला, yes Mansi and then Om. Yes Mansi. The Communist Party was formed in India 1925. The young communist leaders started building a militant organization of workers and peasants. The British government started feeling the danger of communist movement and hence decided to crush it. Yes, yes Om. दलितांना स्वाभिमान आणि उद्योगी बनवणे हे विठ्ठलरामजी शिंदे यांचे ध्येय होते. दलितांच्या प्रगती मी काय प्रश्न विचारलाय? सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले का? कारणे द्या. हा, सांग आता. येस ओम, सांगणार का आता? 1925 साली स्थापन झालेल्या साम्यवादी पक्षाचा कामगार वर्गात प्रभाव वाढू लागला. आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे, असे साम्यवादी नेत्यांचे मत होते. कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी या काळात केले. साम्यवादी चळवळीचा वाढता प्रभाव सरकारला धोकादायक वाटू लागला. त्यामुळे सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. येस. ओके, परत एकदा कन्फर्म करा. इज देअर एनीवन फ्रॉम नाइन्थ स्टँडर्ड? ऑल आर फ्रॉम 8th स्टँडर्ड? सांगा मला. येस ना? ओके, लेट इट बी. दे आर नॉट इंटरेस्टेड ऑलवेज. चलो, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन इन ब्रीफ. थोडक्यात उत्तरे द्या. राईट अबाउट द वर्क ऑफ साने गुरुजी इन ईस्टर्न खानदेश. पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. येस निधी? Yes, ma'am. In 1938, due to heavy rains, crops were destroyed in Eastern Khandesh. Sane Guruji organized the farmers who were in miserable state. He organized the meetings and procession at many places in Eastern Khandesh to have land revenue waived for the farmers. He took out marches on a collector office. Sane Guruji tried to create a strong center of worker union at Dhule, Amarnar. अमळनेर. वैष्णवी? 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पिके बुडाली. हलाखीची परिस्थिती झालेल्या शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी शेतकऱ्यांना संघटित केले. जागोजागी सभा मिरवणुका घेऊन कलेक्टर कचेरीवर मोठ्या संख्येने मोर्चे काढले. धुळे, अमळनेर येथे गिरणी कामगारांचे संघटन करून किसान कामगारांची एकजूट घडवून आणली. येस. नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमचा. डिस्कस द नेचर ऑफ रिफॉर्म मुवमेंट रिलेटेड टू वुमन. स्त्री विषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. चला सांगा. येस ओम? भारतातील समाजव्यवस्थेत स्त्रियांनी दुय्यम स्थान होते. दृष्ट चालीरीतीमुळे त्यांच्यावर अन्याय होत असे. 20व्या शतकात स्त्री विषयक सुधारणांसाठी समाजात जागृती होऊ लागली. स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन त्या स्वतंत्र संस्था आणि संघटना स्थापना करू लागल्या. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नांबाबत संघटनांच्या माध्यमातून स्त्रिया संघर्ष करू लागल्या. सार्वजनिक जीवनात स्त्रियांचा सहभाग वाढला. राष्ट्रीय चळवळीत व
क्रांतिकार्यातही त्यांचा मोलाचा सहभाग होता. स्त्रीविषयक सुधारणा चळवळीमुळे स्त्रियांना प्रांतिक मंत्रिमंडळातही स्थान मिळाले. Yes, good. Write short notes on टिपा लिहा. Reforms of Rajashri Shahu Maharaj in the state of Kolhapur. राजश्री शाहू महाराज यांनी कोल्हापुरात केलेल्या सुधारणा. आयुष. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. जातीभेद निर्मूलनासाठी रोटी बंदी, बेटी बंदी आणि व्यवसाय बंदी हे जातीतील निर्बंध दूर केले. आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट केली आणि लोकांना व्यवसाय स्वातंत्र्य देऊन त्यांची सामाजिक गुलामगिरीतून मुक्तता केली. मानसी. He made a law for free and compulsory primary education. He did substantial work for abolition of caste distinction. Shahu Maharaj ate food from the hands of Dalit people and overthrew the restriction on interdining. He passed the Act of Intercaste Marriage and gave it a legal acceptance. He abolished the Balutdari system. By giving freedom of occupation by Shahu Maharaj, the people were freed from a type of social slavery. Now we will be going to the lesson number 12. That is India gets independence. स्वातंत्र्य प्राप्ती. One sentence मध्ये आन्सर द्या. Which demand was advocated by Barrister Jinha? बॅरिस्टर जिन्ना यांनी कोणत्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला? Yes, वैष्णवी. बॅरिस्टर जिना यांनी द्वरिराष्ट्र सिद्धांत मांडून पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीचा आग्रहाने पुरस्कार केला. Okay, good. Who will be telling in English? Nidhi. Yes, ma'am. The two nation theory and demand of separate Muslim nation named Pakistan was advocated by Barrister Jinnah. Oh, yes, good. Who was there in the त्रिमंत्री योजनेमध्ये कोण कोण होतं प्रेझेंट? The cabinet mission. Which were the ministers were there? Yes, Mansi. Penthic Lawrence, Stafford Cripps, And Om. त्रिमंत्री योजनेत पॅथिक लॉरेन्स, स्टेफर्ड क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर हे 3 ब्रिटिश मंत्री सहभागी होते. Yes. Next question is reason. Give reason. कारणे द्या. The Indian National Congress approved the partition. राष्ट्रीय सभेने फाळणीस मान्यता दिली. आयुष. भारताच्या फाळणीची योजना प्रमुख नेत्यांसमोर ठेवली. देशाचे ऐक्य हा राष्ट्रीय सभेच्या भूमिकेचा मूल आधार असल्याने तिने फाळणीला विरोध केला. मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या निर्मितीचा अट्टहास धरल्यामुळे देशभर हिंसाचार उद्भवला. फाळणीशिवाय दुसरा पर्याय उरला नसल्यामुळे अत्यंत नाईलाजाने राष्ट्रीय सभेने फाळणीच्या निर्णयाला मान्यता दिली. Okay. Nidhi. Yes, ma'am. Lord Mountbatten prepared a plan of creation of India and Pakistan as two independent nations. Indian National Congress opposed the plan of partition of unity of national was basic stand. However, the Muslim League remained adamant on the creation of Pakistan. So the Indian National Congress was left with no option but to accept the partition with the complete helpless. Helpless. Yes. Okay.
The Wewell plan could not become successful. वेवेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. संचिता. जून 1945 मध्ये भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड व्हेव्हल यांनी एक योजना तयार केली. या योजनेत विविध तरतुदी होत्या. यात केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळात मुस्लिम, दलित व अल्पसंख्याकांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यात येईल. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान राहील अशा काही प्रमुख तरतुदी होत्या. या योजनेवर विचार करण्यासाठी सिमला येथे भारतातील प्रमुख राजकीय पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधींची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा बॅरिस्टर जिनांनी आग्रह धरला. राष्ट्रसभेने त्यास विरोध केला. त्यामुळे वेव्हेल योजना यशस्वी होऊ शकली नाही. मानसी. A meeting of all major political parties in India was organized at Simla to consider the Waiwal plan. Barrister Jinnah insisted that only the Muslim League should have the right to suggest the names of Muslim representatives to the Viceroy's executive council. But the Congress opposed it. Therefore, the Waiwal plan could not be successful. Yes, good. Next question is okay. So we will be starting with the next lesson. Okay. Okay, one more question. One more question from this. Mm, Why did Muslim League declare to observe 16th August as Direct Action Day and what were the effects? 16 ऑगस्ट हा दिवस प्रत्यक्ष कृती दिन म्हणून का साजरा करण्यात आला आणि त्याचे कोणते परिणाम झाले? येस. निधी. Yes, ma'am. The Muslim League was adamant on the demand of Pakistan. It was not satisfied with cabinet mission plan as it had no provision for a separate Muslim state. 16 August 1946 was observed as Direct Action Day. The followers of Muslim League resorted to violent ways. There were Hindu and Muslim riots in Riot. various riots in various parts of the country. There were massacres in Naukhali, Naukhali region in the provinces of Bengal. Yes. Ayush. येस मॅम. स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीवर मुस्लिम लीग ठाम होती. त्रिमंत्री योजनेत मुस्लिमांचे स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची तरतूद नव्हती. त्यामुळे मुस्लिम लीगने त्रिमंत्री योजना फेटाळली. पाकिस्तानच्या मागणी पूर्ण होत नसल्याचे पाहून असंतुष्ट झालेल्या लीगने प्रत्यक्ष कृती करायचे ठरवले. 16 ऑगस्ट 1946 हा प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळण्याचे जाहीर केले. या दिवशी लीगच्या अनुयायांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला. देशभरात विविध ठिकाणी हिंदू-मुस्लिम यांच्यात दंगली झाल्या. बंगाल प्रांतात नोआखाली या भागात भीषण कत्तली झाल्या. अखेरीस फाळणी होऊनच देश स्वतंत्र झाला. Okay. Now, your next lesson. Let's go to the lesson number 13, that is fulfillment of struggle of independence.
स्वातंत्र्य लढ्याची स्फूर्ती. येस. एक्सप्लेन द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रिझन. कारणे द्या. जुनागड मर्ज विद इन इंडिया. हे तर आपण खूप वेळा केलेलं आहे, बट आज आता एक लास्ट रिव्हिजन. ओके. जुनागड भारतात विलीन झाले. मानसी. Yes, ma'am. Junagadh was a princely state in Saurashtra. The people there wanted to merge with India, but the Nawab of the Junagadh wants to join the Pakistan. But the people strongly opposed his decision, and the Nawab left for Pakistan. And in later February 1948, Junagadh merged with India. ओके. मराठीमध्ये कोण सांगणार? आयुष. येस मॅम. सौराष्ट्रातील जुनागड या संस्थानातील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र आपले संस्थान पाकिस्तानात सामील करायचा प्रयत्नात होता. नवाबाच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केल्यामुळे पाकिस्तानात निघून गेला. अखेर फेब्रुवारी 1948 मध्ये जुनागड संस्थान भारतात विलीन झाले. गुड. नेक्स्ट इज हरी सिंग signed the instrument of accession with इंडिया. भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. वैष्णवी. काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानाचा मानस होता. यासाठी पाकिस्तान हरिसिंगावर दडपण आणू लागले. 1947च्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. येस निधी. Yes, ma'am. Hari Singh, the ruler of Kashmir, had decided to return the independence of Kashmir. Pakistan was quick to secure the merge of Kashmir with itself. So Pakistan began to put pressure on Hari Singh for this purpose. At the instigation of Pakistan, the armed intruders attacked Kashmir in October 1947. Therefore, Hari Singh signed the Instrument of Accession with India. Yes. Next is answer the following question in brief. Explain the contribution of Sardar Vallabhbhai Patel in the integration of princely state. संस्थानाच्या विलिनीकरणामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचं काय योगदान होतं ते स्पष्ट करा. येस मानसी. After the independence of the India, the Home Minister Sardar Vallabhbhai Patel find out the way of merging princely states in India. He took the rulers of princely states into confidence and prepared an instrument of accession acceptable to all. Sardar Vallabhbhai Patel convinced all the rulers of princely state and and told the benefits of merging with India. The rulers of princely states give good response to his appeal. ओम. ओम सांगतो. संस्थानिकांनी विश्वासात घेऊन सर्व संस्थानिकांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे त्यांना पटवून दिले. या अहवालाला बहुसंख्य संस्थानिकांनी प्रतिसाद देऊन आपली संस्थाने भारतात विलीन केली. त्यांनी जुनागड व हैदराबाद या संस्थानाच्या विलिनीकरणासाठी प्रश्न कणखर भूमिका घेऊन सोडवला. Yes. Now our lesson number 14. Formation of state of Maharashtra. महाराष्ट्र राज्याची निर्मिती.
Give reason. कारणे द्या. संयुक्त महाराष्ट्र समिती केम टू बी इस्टॅब्लिश. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. मानसी. The issue of the demand of the Marathi speaking people started becoming complicated. Distractions spread throughout the state. On 6 Feb 1956, a meeting was conducted under the chairmanship of Keshavrao Jede at Tiyak Smarak Mandir in Pune. आयुष. यस मॅम. सर्व मराठी भाषिक जनतेचे एक राज्य स्थापन करण्याची मागणी 1953 मध्ये नागपूर करारात करण्यात आली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याला स्थापनेला केंद्र सरकारकडून प्रतिसाद मिळत नव्हता. अनेक सभा, मोर्चे, संप याद्वारे संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी लढा तीव्र झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा तीव्र बिकट होता गेल्याने राज्यभर असंतोष घुमत होता. अशा स्थितीत 6 फेब्रुवारी 1956 रोजी केशवराव जेते यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे झालेल्या सभेत संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. या संयुक्त महाराष्ट्र स्थापनेत न्यूजपेपरची काय भूमिका होती? वृत्तपत्रांची काय भूमिका होती? हाऊ न्यूजपेपर्स वेर इम्पॉर्टंट इन दॅट? येस वैष्णवी. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या काळात प्रबोधन, केसरी, सकाळ, नवा काळ इत्यादी वृत्तपत्रांतून संयुक्त महाराष्ट्रासाठी चळवळीची साध्यंत माहिती दिली जात असे. आचार्य अत्रे यांचा मराठा या वृत्तपत्राने या काळात वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांना मावळा या टोपण नावाने नवयुग व मार्मिक मधून व्यंगचित्रे काढून जनआंदोलन व्यापक बनवले. संयुक्त महाराष्ट्राबाबतची भूमिका, जनतेची इच्छा, चळवळी व लोकांमधील असंतोष इत्यादींबाबतची सर्व माहिती प्रसिद्ध करून वृत्तपत्रांनी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. म्हणून हा लढा व्यापक करण्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्वाची होती. येस मानसी. Yes, ma'am. Yes, you will be answering. Role Yes. of newspaper. In this movement, the role of newspaper was important. Prabodhan, Kesri, Navakal, Navayug, Prabhat, many such newspapers work for awakening the people. Acharya Atre started the newspaper Maratha, which plays an important role in Samyukta Maharashtra movement. Balasaheb Thackeray took up the pen name Mawla and drew caricatures to make the movement comprehensive. Lokshahid, Annabhau Sathe, Shahir Amar Sheikh, and Shahir D. N. Gaukar, through their writings, aroused public awakening on a large scale. Okay. So we are going to stop over here as we have completed revision of all the lessons. Okay. Any doubts you have? I don't think for history you have any doubt because everyone is answering very well. Right? Do this like this for science also, please. Do take science also seriously, okay? Okay, so you can leave now. Bye-bye. All the best who are having the exams. Bye. Bye, ma'am. Bye-bye.